नमस्कार गाववाल्यांनो, काय म्हणतात? बरे असात ना? बरेच राहा आणि हो आपली गावकी आणि भावकी पण जपत राहा. तर आज ना तुमका नवल वाटत आज मै कधी नट्टान थाटान तिथे बसली आहे. तर आज खास कारण असं खास म्हणजे तुमका माहिती आहे रोज मी तुमच्यासोबत एकटाच बडबड गजाली मारते. तर आज माझ्यासोबत गजाली मार्गे खास व्यक्ती इली आहे. खास म्हणजे इतकी खास की ह्या माणसाशिवाय ना तुमचा पान पण हलावचा नाही. म्हणजे इड्याचा पान हो आणि तुमच्या घरातला ना एकही शुभ कार्य त्यांच्याशिवाय व्हायचा नाही. बरोबर ओळखलेत तसे हुशार असतात तुम्ही. आज आपल्याकडे ना भटजी इले असत. तर आज आपल्याकडे इले असत नचिकेत कोजरेकर. नमस्कार भटजीनू, तुमचं आमच्या मालवणी स्वॅग ह्या चॅनलवर मनापासून स्वागत असतं. धन्यवाद. तर ना ह्यांच्याबद्दल मी काय सांगा तुमका सगळ्यांना माहितीच असतं. तर आजच्या युगात ह्या नवीन युगात आपली धार्मिक परंपरा जपण्यासाठी ज्यांचं मोठं वाटो असा ते नचिकेत कोजरेकर. त्यांचा आतापर्यंतचा प्रवास आपण ह्या गजालीत जाणून घेतलो. तर चला आपल्या गजालीका सुरुवात करू. नचिकेत गुरुजीनू, तर तुमचं नचिकेत ते गुरुजी पर्यंतचा प्रवास म्हणजे तुम्ही चांगले शिकलेले असाल, यंग जनरेशनचे असाल, तरी पण तुम्ही ही जे गुरुजी बनलात ते कसे काय बनलात आणि ह्या त्याच्यात कसे येतात त्या आमका जरा जाणून घेऊ आवडत. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातच घरापासनं या पौरोहित्य क्षेत्रामध्ये असल्यामुळे लहानपणापासूनच म्हणतात ना ते की घरातूनच बाळकडू मिळत गेला. त्याच्यामुळे आजोबा पण पौरोहित्य करणारे, बाबा पण पौरोहित्य पण मुलांचं असतात ना काय काय की मग ह्या बनायचा त्या बनायचं असे असतात, तरी पण तुम्ही ह्या क्षेत्रात विशेष कौतुक असं तुमचं. एक आवड असल्यामुळे लहानपणापासून या होत गेला की चला बाबा एक आवड निर्माण झाली. म्हणजे शाळा कॉलेजमध्ये असल्यापासून या सगळ्या गोष्टींची सवय झाली. याच्या शाळा आहेत, पाठशाळा आहेत, जसं मालवणमध्ये आहे पाठशाळा मुरवणे गुरुजींची, सावंतवाडीला आहे, मुंबईमध्ये पण आहे सायनला पाध्ये गुरुजींची. ह्याच्यामुळे घरातनं थोडं शिक्षण पहिलं पूर्ण झालं बेसिक, आणि नंतर मग जसं कॉलेजमध्ये गेलो तसं मग शेजारी पाजारी पण सगळे पौरोहित्य करणारेच गुरुजी असल्यामुळे शाळा कॉलेज करत करत ते संध्याकाळच्या वेळेला जाऊन त्यांच्याकडे म्हणणं. तर कोर्स असे आहेत की ते 5 वर्ष पाठशाळेमध्ये जाऊन अध्ययन करायचं या सगळ्या विषयांचं. साधारण कमीत कमी 5 वर्ष, जास्तीत जास्त 7-12 वर्ष. 5 वर्षापासून तुम्हाला तिथे जाऊन राहावं लागतं. वयाच्या 8व्या वर्षापासून पाठशाळेत मुलांना घालतात मुंज झाल्यानंतर. म्हणजे ते लहानच असतात ना, 8 वर्षाचं म्हणजे त्यांना काही समजत पण नाही. ते सगळं स्वतः करायचं एवढ्या कमी वयात, आणि जवळपास एवढं सगळं घरापासून लांबच राहणं होतं 5 वर्ष. जरी सुट्टी असली दिवाळीला 15 दिवस, मे महिन्यात 15 दिवस, तर तेवढंच काय ते घरी येणं होतं, त्याच्यानंतर नाही काही. म्हणजे सण समारंभांपासून सुद्धा लांब. बरं, तुम्ही जेव्हा गुरुजी बनलात ह्या सगळ्या याच्यानंतर त्याच्यानंतर तुमची पहिली पूजा किंवा असा काही अनुभव असा काही कॉमेडी तुमच्या गाठीक असो काहीतरी असं? सगळ्यात पहिली पूजा मी साधारण 7वीला वगैरे असताना केली, आणि ती सुद्धा म्हणजे मी सुरुवातीपासून मुंबईतला असं नाही, बालपण सगळं मालवणात केल्यामुळे तिकडची ती रूढी परंपरा या सगळ्या बऱ्यापैकी माहिती आहे. तर 7वीत असताना गणपतीच्या दिवसांमध्ये सत्यनारायणाची पूजा होती एका यजमानांच्या घरी, आणि तिकडे कथेला आपल्याकडे सत्यनारायणाच्या पूजेच्या कथेला सुरुवात झाली की आजूबाजूची लोक येऊन बसतात. स्पीकर वरती चालू असतं ना, ती कथा वगैरे झाली, आणि त्याच्यानंतर एक आजी आल्या आणि त्यांनी पोथीवरती दक्षिणा देऊन मला नमस्कार केले. तेव्हा मी एकदम बघत राहिलो की एवढा मी यांच्यापेक्षा लहान असून या मला नमस्कार करतात वगैरे असं. आणि तेव्हा त्यांनी मला सांगितलेलं की तुझा आवाज चांगला आहे, आम्हाला कथा भरपूर छान वाटली ऐकायला. पण मी हे त्यांना सांगू शकत नव्हतो की माझी सगळ्यात पहिली आयुष्यातली सत्यनारायणाची पूजा आहे. आपल्या मालवणातले लोक नाही म्हटलं तरी सगळे श्रद्धाळूच असतात, त्याच्यामुळे ते प्रत्येक वेळी गुरुजींका मान देणं किंवा देवाच्या कार्यात जे ते काटेकोरपणा असतात ते लागतातच. तर आमच्या घरी जेव्हा तुम्ही किंवा ब्राह्मण भोजन असाल किंवा असं काय असेल तर तुम्ही जेव्हा येणार असाल तेव्हा आम्ही सगळा सगळा करतो. म्हणजे आमच्या घरात शेण सारवण्यापासून हे. मग तुमच्या घरात पण मला वाटतं तेवढंच तुम्ही रोज पाळत असाल. माझे आजोबा वगैरे होते तेव्हा खूप सोहळं होतं. म्हणजे बाहेरून जाऊन आलात तुम्ही कुठूनही, बाजारपेठेतून किंवा कुठूनही काही सामान घेऊन आला की ते पहिलं घराच्या बाहेर ठेवायचं,
म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने पण हे खूप चांगलं. हा. आता पण आम्ही बघतो की कोरोनाच्या वेळात बाहेरनं आल्यानंतर ही पूर्वी आपल्या मालवणात हे पद्धती होते की बाहेरनं आल्यानंतर सामान बाहेर ठेवणं किंवा आंघोळ करूनच घरात येणार, ते खूप गरजेचे असतं. ते आता पटलं. चालून गेलेलं ते सगळे कपडे धुवून आंघोळ करून मग घरात यायचं, हे सगळं चालायचं. आता तेवढं नाही चालत, कारण पुढे पिढ्या बदलल्या आणि काळानुरूप सगळ्या गोष्टी बदलत. पण तरी ते सुरुवातीला आजोबा वगैरे करायचे. गुरुजींनी आता बघितलं की सगळे लग्न ठरवताना जास्त लोक आता पत्रिका बघतात की पत्रिका जुळली तरच पुढे जायचं. तर ह्याच्याबद्दल तुमच्या अभ्यासानुसार आजपर्यंतच्या तुमचं काय मत असं आहे पत्रिकेच्या विषयावर? अगोदर पूर्वीचे लोक पत्रिका बघूनच पुढे जायचे, पण आता काय होतं, आता लग्नाचे पण 2 प्रकार होत चालले. एक लव्ह मॅरेज करणारे आणि अरेंज मॅरेज करणारे. अरेंज मॅरेज करणारे शक्यतो पत्रिका वगैरे बघूनच पुढे जातात, पण लव्ह मॅरेज करणारे आले की आमच्याकडे आता सध्या कोणी आलं की बाबा पत्रिका बघायची, तर आम्ही पहिला प्रश्न विचारतो, लव्ह मॅरेज करणारे की अरेंज मॅरेज? जर लव्ह मॅरेज करणार असेल तर पत्रिका शक्यतो बघूच नको, तू लग्न करून मोकळा मग पुढे आपण पत्रिका वगैरे काय ती बघू. मग असं कोण आलंय का की बाबा आम्हाला पत्रिका जुळून पाहिजे, म्हणजे काय पण करा आणि जुळून द्या, असं कोण बसतं का डोक्यावर कधी? असं येतात खूप जण की काय करा, पैसे काय करा पण जुळून द्या, पण जुळवून द्या. पण मी तरी शक्यतो या ह्याच्यात नाही, कारण उगाच दुसऱ्याला खोटं सांगून त्याचं आयुष्य आपण काय करणार. असं खूप जण येतात की नाही आम्हाला पत्रिका जुळवूनच पाहिजे. आमच्या घरचे म्हणतात की जर आता समजा जुळली तरच लग्न, पण काही लोकांचं असं पण असतं की लव्ह मॅरेज आहे हे घरच्या लोकांना माहिती नसतं, की बाबा मुलीकडच्यांना घरच्यांना माहिती नाहीये किंवा मुलाकडच्यांना घरच्यांना माहिती नाहीये, आणि मग ते थोडक्यात त्यांना दाखवायचं असतं की आम्ही गुरुजींकडे जाऊन पत्रिका बघून आलो, त्यांनी सांगितलं जुळते आहे. त्याच्यात ते सांगतात की नाही 4 पैसे जास्त घ्या पाहिजे तर मी तरी शक्यतो या याच्यात आहे की नाही उगाच मी नाही काही करणार. तुम्हाला दुसरे गुरुजी कोण करत असतील किंवा तुम्हाला अजून कोणी ते करत असेल, पण शक्यतो असं कोणी करत नाही. उगाच म्हणजे 4 पैसे जास्त मिळतात म्हणून उगाच काहीतरी सांगायचं, हे शक्यतो नाही कोणी. आणि आपले लोक तर बापरे आठवा ह्या मूर्त आहे हे आठवा बटीने असं करा तसं करा, तर असे काय गमती करतात. जुनी लोक जर असतील लग्नाला आलेली तर त्या पण येऊन, काही आजी असतील तर येऊन सांगतात की बाबा बघितलं काय काकांनो, या काय असा आमच्याकडे नव्हता तेव्हा, आमच्या वेळेस या काय चालत नव्हता, आताच बघा या एवढं खर्च करतात, या एवढं नट्टापट्टा असता, आम्ही तर काय तेव्हा एक साडी नेसून सगळ्या आमचा चालायचा, आता ना आता या एक झाला काय दुसरा झाला काय दुसरी साडी, मग त्याच्यात या पण तुमचं पण वेळ जाता ह्या जाता, असं लोक पण काही जुनी लोक सांगतात. परत आता हे प्री वेडिंग फोटोशूट आलाय किंवा अजून या पद्धती आल्या, तर त्यावरनं पण एका लग्नात एक आजी येऊन मला म्हणालेली की ह्या काय आमच्या वेळात नव्हता हो, आता डायरेक्ट आम्ही शक्यतो हे पण नव्हतं, भेटेगाठी पण नव्हतं. आता काय होता, आता भेट झाली की लगेच काहीतरी फिराक जातं, काहीतरी पिक्चर बघूक जातं, काहीतरी हॉटेलात जातात, मग एकत्र फिरात राहतात, मग जगात समजतात की बाबा हा यांचा काहीतरी असा होता. पण आमच्या वेळेत तर काय असं नव्हता, असं त्यावेळी त्या आजीने पण सांगितलं. आपल्या लग्नातल्या ज्या पद्धती असतात त्याबद्दल म्हणजे काय म्हणा तुम्ही? फक्त मालवणी लोकांची नाही तर बाकी पण लोकांची लावत असाल ना, त्यांच्या पद्धतीत आपल्या पद्धतीत? लग्नाच्या पद्धती बघितलं तर खूप वेगवेगळ्या पद्धती, म्हणजे आपल्या सिंधुदुर्गातली पद्धत खूप वेगळी आहे, रत्नागिरी साईडची पद्धत वेगळी आहे, सातारा सांगली साईडची पद्धत खूप वेगळी पडते, चिपळूण साईडला वगैरे भरपूर पद्धती वेगवेगळ्या पडत जातात. खूप लोकांना असं एक वाटतं की आपण जे सप्तपदी वगैरे करतो तर ते आता ह्या सिरियल सिनेमामध्ये वगैरे दाखवतात की सप्तपदी म्हणजे 7 फेरे मारणे किंवा हे करणे. हे तर खरं तसं बघितलं तर एक शास्त्रीय म्हणजे शास्त्रानुसार हे चुकीची पद्धत आहे की 7 फेरे मारणे म्हणजे सप्तपदी करणं नाही. सप्तपदी म्हणजे त्याचा अर्थ की 7 पावलं चालणं हे आहे, पण त्याच्यावरनं पण भरपूर लोकांचं हे होतं. आम्हाला पण बरं सांगितलं जातं की नाही आम्हाला मध्ये 7 फेरेच हे करायचं आहे, पण त्याचा सिरियलचा इफेक्ट झाला असेल कदाचित. 7 फेरे वगैरे हिंदी सिरियल वगैरे बघून ते मग ते सिरियल पुरतं ठीक आहे, म्हणजे 7 पावलं सप्तपदी म्हणजे 7 पावलं चालणं एवढाच अर्थ आहे. ते 7 फेरे मारणं
असा हा अर्थ नाही, पण ते खूप लोकांना नाही पटत, खूप लोकांना पटत. अजून काय असे गमतीदार किस्से झालेत का अजून एक लग्नात? गमतीदार लग्नातला म्हणजे एक गावाहून लोक आलेली आणि गावी आपल्याकडे कसं घरीच ते मंडप वगैरे टाकतात आणि सुरुवातीला म्हणजे पूर्ण एंट्रन्सला केळीचे खांब वगैरे लावले हो, जातात. हो. एक माणूस आला, हॉलवरती लग्न होतं मुंबईत आणि तो माणूस आला आणि मला म्हणतो काय गुरुजी तुम्ही केळीचे खांब नाही लावले. मी म्हटलं हे काम माझं नाहीये, केळीचे खांब नाही लावले, तुम्ही इकडे तोरणं नाही लावली, मग तिकडे आंब्याचं हे नाही लावलं, ते नाही लावलं. हे म्हटलं माझं काम नाहीये ना, हे काम म्हटलं कॅटरर्सचं आहे किंवा हॉलवाल्याचं आहे. ते म्हटलं तुमचं आणि त्यांचं अंडरस्टँडिंग पाहिजे तेव्हापासून. ते असं पण आलेत का पळून आलेले आणि बट गुरुजीने आमचा मुहूर्त बिर्त बघू नका, आमचं लग्न लावा? असा एक किस्सा झालेला मला आठवतोय. म्हणजे मी त्या गुरुजींबरोबर होतो, एका देवळात लग्न होतं, मुलगी पळून आलेली फिल्मी स्टाईल. आणि मुलाकडचे होते सगळे, मुलाकडचे आई बाबा काका काकू वगैरे होते आणि मुलीच्या काकांना हे लग्न मान्य नव्हतं. पुण्यवचन वगैरे झालं, आम्ही सगळं व्यवस्थित मांडून ठेवलेलं, पुण्यवचन झालं आणि माळेला उभी करणार, मंगलाष्टकांच्या वेळेला उभी करणार, तेवढ्यात तिकडून तिचा काका आला आणि त्याने जी चौरंगावर ठेवलेली ती लाथ मारली. 2 कलश होते ते सगळे वरती उडाले, आजूबाजूचे सगळे लोक लांब झाले, आम्ही बाजूला थांबलेलो होतो. मग ते काय त्यांचं त्यांनी मिटवलं, मग त्याला बाहेर घेऊन गेले आणि मग पुढचे विधी झाले. असे पण काही काही लोक असतात, म्हणजे काहींना शुद्ध पण नसते. आदल्या दिवशी हळद होते, हळदीचं काही लोक व्यसनी असतात, त्याच्यामुळे ते थोडाफार ड्रिंक करून सकाळी तसे पण आलेले असतात. ते आम्हाला पण समजतं की याला काय. तुम्हाला अशी 100 प्रकारची लोक तुमच्या समोर येतात आणि प्रत्येकाला हँडल करावं लागतं. तर अजून एका लग्नातली गोष्ट अशी की एक माणूस होता, बोरिवलीला वगैरे काहीतरी साधारण लग्न होतं आणि आपल्याकडचाच मालवणचाच मुलगा होता आणि काहीतरी कुडाळची मुलगी होती. तर त्या ह्याच्यामध्ये एक माणूस असं मला मिळालेला की त्याने मला सांगितलेलं की गुरुजी तुम्हाला काय लागलं तर सांगा, तुम्ही इथे बसून सांगा, मी तुम्हाला काय हवं ते जाग्यावरती आणून देतो. तर तो माणूस एक वेगळ्या प्रकारची शिटी वाजवायचा आणि ती शिटी पण बहुतेक तो हॉलवाला होता की कॅटरर्सवाला होता काही माहिती नाही मला, पण तो एक वेगळ्या प्रकारची शिटी वाजवायची आणि तिथे असणारे जे कॅटरर्सची माणसं होती ती माणसं बरोबर त्या शिटीला यायची. ते एक वेगळ्या प्रकारची शिटी असायची. मी तेच त्याला म्हटलं की काका, म्हटलं तुम्ही अशी एक शिटी वाजवताय की जेणेकरून बाकीचे लोकांना म्हटलं पटकन ते तुमच्याचकडे बरोबर कसे काय येतात. तो म्हणतो नाही हे आहे वेगळ्या प्रकारची शिटी. तर आता गुरुजी तुमका माहिती असं की महाराष्ट्रातली हॉकाल नवरो केरळातलो किंवा असा खूप चालला असा, तर अशी कधी लग्न लावलं काय इंटरकास्ट आणि त्याच्यात काय अनुभव तुमका असे गमतीदार वगैरे काही येत काय? तर ह्याच्यात पण अशी पण 1-2 लग्न अशी झाली आहेत की एक मुलगो आपल्या कोकणातलं होतं आणि एक म्हणजे त्याची बायको होणार ती केरळ साईडची होती. तेव्हा त्यांच्याकडे पद्धत भरपूर वेगळी आहे. केरळ साईडला जे साऊथ इंडियन पद्धत, ती पद्धत खूप त्यांची वेगळी, पण त्यांना आपल्या या ह्याच्याबद्दल विधींबद्दल खूप आकर्षण होता की हे विधी त्यांच्यात म्हणत नाही, त्यांच्यात जे वेगळे विधी होते. त्याच्यात पण असं पण एक ऐकायला मिळतं की आता आपल्या कोकणातलं मुलगा होतो आणि केरळची मुलगी होती. तर जेव्हा विधीच्या वेळेस आमचे कान आणि डोळे सगळीकडे शार्प असतात बरोबर. तर मागून असा आवाज येत होतो की बघ का काय केरळातलाच मिळाला की काय, आमच्या काय कोकणात काय मुली राहिल्यात की काय. आता एक असं वेगळा प्रश्न जो बघणाऱ्यांच्या सगळ्यांच्या मनात असतो, जेव्हा आम्ही आमच्या घरात भट जेवण आहे प्रकार असतात कोकणात, म्हणजे श्रावणात म्हणा किंवा बाकीकडे आमच्या घरात भट जेवण होतं, त्यावेळी भटजी ना डाळ बनवतात आणि बटाट्याची भाजी बनवतात. तर त्यावेळेला आम्ही म्हणजे जेवण एवढी तिची टेस्ट वेगळी असते. तुम्ही काय स्पेशल रेसिपी असं तर आम्हाला सांगा शकता, कारण की डाळ आणि भाजी आहे ना ती अप्रतिम होता. तर आम्ही जे तिथे करतो ते आम्ही घरी केलं तर त्याची टेस्ट 100% वेगळी असते. आणि तिथे त्या दिवशी म्हणजे जर आम्ही कुठे ब्राह्मण भोजनाला गेलो किंवा सत्यनारायणाच्या पूजेला प्रसादाला गेलो, तो प्रसाद खूप वेगळाच होतो कितीही काही म्हटलं तरी. आणि घरी तसाच्या तसा गेला तर तो अजिबात टेस्ट येत नाही त्याची. तेव्हा सण असतो तेव्हा तुम्ही तुमच्या घरात कमी आणि आमच्या म्हणजे गावातल्या पूजनकाच असतात. तर तुमचं माका नाही वाटतं की तुमका घरात तुमचे सण साजरे करून वेळ मिळत असतात.
पूजा म्हणा काही म्हणा, पण त्याबद्दल जरा सांगा ना की कसा मॅनेज करता या सगळ्या. त्याबद्दल म्हणजे पहिल्यांदा गणपतीच्या पहिल्या दिवशी सकाळीच सगळ्यात पहिल्यांदा आमच्या घरातली पूजा पहाटे 3 वाजता वगैरे 3 वाजता? हा. त्या आदल्या दिवशी हरताळका आमच्या घरीच आहे, त्यामुळे हरताळकीची सकाळीच उठून आई काकू वगैरे पूजा करतात. त्याच्यानंतर मग हरताळकीचं विसर्जन आणि मग गणपतीची पूजा केली जाते. तर ते आमच्याकडे 3 वाजता पूजा होते सकाळी पहाटे. 3 नंतर मग साधारण मी 5 वाजता घरातून सगळेजण बाहेर पडतो. हे गावचं सांगतोय. गावी साधारण संध्याकाळी घरी येईपर्यंत आम्हाला 5-6 वाजतात. 5-6 वाजल्यानंतर काही नसतं आणि भूक तर काही म्हणजे आम्हाला त्या दिवशी भूक लागते की नाही आम्हाला पण माहिती नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आम्ही दुसरीकडे कुठे गेल्यानंतर काही खात पित नाही. तेव्हा फक्त पाणी अगदी त्याच्यावरतीच राहतं किंवा अगदीच काय काय असेल तर फळं खाल्ली जातात तेवढ्यावरतीच. पण तो एक दिवस पण तसाच असतो. तर गुरुजींनी आता एक छोटस गेम खेळूया, एक गमतीशीर गेम, म्हणजे झटापट प्रश्न विचारायचे आणि पटापट उत्तरं द्यायची. चला ना. बाबा पालुदा की ओरसकरांचं पालुदा? ओरसकरांचं पालुदा. लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? अरेंज प्लस लव्ह. या काय मुंबई की मालवण? मालवण. रायता की फणसाची भाजी? दुपारी फणसाची भाजी आणि रात्री रायता. गुरुजींना आवडतं पिक्चर कुठलं तुमचं? अशी बनवा बरोबर. अरे बाप. आवडते हिरोईन? मराठीमध्ये प्रिया बापट आणि हिंदीमध्ये कृती सनन. आणि आवडता गाणा? सखी मंद झाल्या तारका. वीर फडके. सिंधुदुर्गातला आवडता ठिकाण? मालवण. आवडतो पदार्थ? आवडतो पदार्थ उकडीचे मोदक. अरे बापरे. आणि सोशल मीडियावरचा कुठला प्लॅटफॉर्म आवडतो? फेसबुक. तर गुरुजींनी तुम्ही पण एक युथ असाल, तर युथ कडून आमच्या प्रेक्षकांना म्हणा किंवा युथ नवीन पिढीक म्हणा काय तुम्ही मेसेज तुमका दिवचो असा? मेसेज द्यायचा आहे की आजच्या या युथ जनरेशनने अंधश्रद्धेपेक्षा श्रद्धा जपा आणि आपली संस्कृती रूढी परंपरा जशा जमतील तशा चालू ठेवा. गुरुजींनी तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही आमका तुमचा वेळ दिलात, वेळात वेळ काढून आमच्या या युट्यूब चॅनलवर तुमचे पाय लावलात. खरंच आमच्या पूर्ण टीम कडून तुमच्या मनापासून धन्यवाद. तुमच्या पुढील आयुष्यासाठी तुमका आमच्या स्वॅट कडून खूप सारे शुभेच्छा. तर तुमचा आशीर्वाद आमच्या युट्यूब चॅनलला लागाने, आमच्या युट्यूब चॅनलची भरभराट होणे असे आशीर्वाद द्या. पण मला बोलवलं, तुमचा वेळ देऊन हा एक बागाबरोबर एक कार्यक्रम केला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. तर गाववाल्यांनो, तुमच्या घरात कुठला शुभ कार्य असेल, कसली कार्य असतील तर न चुकता ह्या भटजींका तुम्ही कॉल करा. आम्ही त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स खाली लिंकमध्ये देतो आहोत. तर तुम्ही पण त्यांना कॉन्टॅक्ट करून तुमचे कार्य तुमच्याकडून करून घ्या. आणि बरे असत आपल्या मालवणातले असत, मालवणी भटजी असत, त्यामुळे प्रत्येक मालवणी लोकांना त्यांना तुमच्या कार्यासाठी बोलवा. हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेलच. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.